You're a superhero. ऋषी मंगेश जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अमोल क्रिएशन्सला भावांनो. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करण्यासाठी भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे भावांनो. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे भावांनो त्यावरती आपण भावांनो पासवर्ड दिलेला आहे भावांनो. झिप फाईलमध्ये आपण मटेरियल दिलेलं आहे आणि 2 टप्प्यामध्ये भावांनो तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे भावांनो. दोन्ही पासवर्ड तुम्हाला भावांनो एकत्र करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला भावांनो एकत्र करून ते टाकायचे. त्यानंतर तुम्हाला मटेरियल भेटून जाणार आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं भावांनो त्याची डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो मी तुम्हाला लिंक दिलेली आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आपल्या चॅनलवरती तुम्ही फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा आला असाल भावांनो तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. ठीक आहे. आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून द्या भावांनो. आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करत चला भावांनो. ठीक आहे. मराठी माणसाला भावांनो नेहमी सपोर्ट करत राहा भावांनो. तर भावांनो वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करू. भावांनो सर्वात अगोदर भावांनो तुम्हाला मोबाईल फुल स्क्रीन म्हणजे भावांनो सरळ पकडून घ्यायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला पाहायला जमेल अजून भारी भावांनो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला अलाइट मिशन ॲप ओपन करून टाकायचं भावांनो. तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो. तुम्हाला त्यावरती क्लिक करून भावांनो आपला प्रोजेक्ट भावांनो तुम्हाला इम्पोर्ट करून टाकायचं भावांनो. ठीक आहे. इम्पोर्ट केल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल भावांनो. ठीक आहे. आपण इथे बिटमार्क केलेलं सर्व तुम्हाला दिसून जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं भावांनो सिम्पली आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं. व्ह्यू ऑल करायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं इफेक्ट ॲड करायचं भावांनो. ठीक आहे. तर आपला इफेक्ट असा असणार आहे भावांनो. अशा प्रकारचा आपला इफेक्ट असणार आहे. आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं भावांनो. 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो याची ड्युरेशन आपल्याला थोडी समोर वाढवायची म्हणजे आपली पहिली बिटमार्क भावांनो आपल्याला शोधायचे भावांनो. ठीक आहे. पहिल्या बिटमार्क जे आहे भावांनो आपल्याला त्याच्यात थोडंसं अगोदर थांबायचं आहे. त्यानंतर आपल्या इफेक्टवरती क्लिक करून भावांनो समोरच्या ह्या जो ॲरो दिसते त्यावरती क्लिक करून समोरची ट्रिम होत असते भावांनो. ठीक आहे. तर आपल्याला ट्रिम करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला भावांनो सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं. व्ह्यू ऑल करायचं आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं आपली PNG इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर मूव आणि ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवरती क्लिक करून भावांनो तुम्ही इला ॲडजस्ट करू शकता कुठं ठेवायचं तर भावांनो. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरच्या ॲरोवरती क्लिक करून डावीकडे सरकवायचं म्हणजे ते मोठं होते भावांनो. ठीक आहे. उजवीकडे छोटं होते. ठीक आहे. तर आपल्या अशाच प्रकारे थोडंसं वाढवून टाकायचं बाकी काही नाही. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्या इमेजवरती क्लिक करून सुद्धा भावांनो आपली आता आपण जसे आपल्या व्हिडिओची इफेक्टची ड्युरेशन वाढवली भावांनो तशाच प्रकारे आपल्याला इथंपर्यंत वाढवून टाकायचे भावांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडीशी बिटमार्क जी आपल्याला भावांनो तिच्या अगोदर ठेवायचं भावांनो. ठीक आहे. आपल्याला अशा प्रकारे त्यानंतर आपले बिटमार्कवरती चाललं जायचं आपल्याला भावांनो. ठीक आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं आहे. त्यानंतर भावांनो व्ह्यू ऑल करायचं. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं आपले इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. तर भावांनो मी एक तुम्हाला करून दाखवतो. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करायचं भावांनो. ठीक आहे. काय करायचं फिल स्क्रीन करायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला मधामध्ये प्लेच्या समोरचा ऑप्शन दिसतं भावांनो यारो त्यावरती क्लिक करायचं आहे म्हणजे आपण सेकंड बीटवरती येऊन जाणार. त्यानंतर भावांनो हा जो यारो दिसतं त्यावरती क्लिक करायचं म्हणजे भावांनो समोरच्या ट्रिम होऊन जाणार. तर भावांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजेस भावांनो इथे ॲड करून घ्यायचे. तर मी भावांनो एकदा व्हिडिओला पॉज करून मी ॲड करून घेतो. ठीक आहे. तर भावांनो तुम्ही भावांनो सर्व इमेजेस भावांनो मी इथे ॲड करून घेतलेले आहेत भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं सिम्पली इथे आपल्याला आता इफेक्ट लावायचे आहेत भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आपण एकदा इथे बॉर्डर देऊन देऊ भावांनो. ठीक आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं. व्ह्यू ऑल करून टाकायचं आपल्याला भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथे एक बॉर्डरसुद्धा ॲड करून घ्यायचं भावांनो. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करून बॉर्डर घेऊन टाकायची आहे. 3 डॉटवरती क्लिक करून चौथ्या नंबरला आपल्याला फिट स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला शेवटला चाललं जायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं म्हणजे आपली बॉर्डर पूर्ण इथे शेवटपर्यंत ॲड होऊन जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर एकदा बॅक करून घ्यायचं आपल्याला पूर्ण स्टार्टिंगला जायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आता आपल्याला इथे इफेक्ट ॲड करायचा आहे. एकदा बॅक येऊन जायचं आहे आपल्याला भावांनो. शेक इफेक्ट जा सजना तुझको बोला दे हा आपला जो प्रोजेक्ट आहे भावांनो आपल्याला शेक इफेक्ट अगोदर बघून घ्यायचं. ठीक आहे. आणि तुम्हाला इम्पोर्ट करून टाकायचं भावांनो. त्यानंतर पहिल्या इफेक्टवरती क्लिक करायचं आपलं म्हणजे पहिली इमेज जी आहे भावांनो त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं भावांनो आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर पाहून आपल्याला काय करायचं इथे आपला इमेजवरती आपल्याला चाललं जायचं भाऊ ना, बॅक होऊन आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये चाललं जायचं भाऊ ना. ठीक आहे.
त्यानंतर भाऊ आपली जे पहिली PNG आहे भाऊ, आपल्याला PNG वरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं भाऊ, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही आपला हे जे इमेज आहे भाऊ पहिलीवाली तिला इफेक्ट लागलेला भाऊ, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं समोर स्क्रॉल करायचं आहे. आपली जे पहिली इमेज आहे भाऊ आपल्याला त्यावरती जायचं आहे भाऊ, बॅक येऊन जायचं आहे आपल्याला, पुन्हा आपल्या इफेक्टमध्ये जायचं भाऊ, ठीक आहे. त्यानंतर सेकंड जे इमेज आहे भाऊ आपली त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे भाऊ, वृत्ताची भाऊ, ठीक आहे. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आहे भाऊ, त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला इथे कॉपी इफेक्ट करून घ्यायचं, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये चालत जायचं आहे भाऊ, ठीक आहे. त्यानंतर आपली भाऊ जे पहिली PNG आहे भाऊ, आपल्या पहिल्या PNGवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं भाऊ, ठीक आहे. तर आपल्या इथे भाऊ पेस्ट झालेला आहे इफेक्ट. त्यानंतर भाऊ अशाच प्रकारे आपल्याला सर्व इमेजेसला भाऊ इफेक्ट देऊन द्यायचा आहे भाऊ. मी व्हिडिओला पॉज करून मी सर्व इमेजेसला भाऊ देऊन देतो, ठीक आहे. तर भाऊ मी तर सर्व इमेजेसला भाऊ इफेक्ट दिलेला आहे भाऊ, ठीक आहे. त्यानंतर भाऊ आपल्याला रिटर्नमध्ये वापस येऊन जायचं भाऊ. त्यानंतर आपल्याला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्यानंतर व्ह्यू ऑल करून टाकायचं भाऊ, ठीक आहे. त्यानंतर भाऊ इथं आपल्याला इथे चॅनलचा इथे लोगो ॲड करायचा भाऊ, ठीक आहे. तर भाऊ मी आपल्या चॅनलचा इथं लोगो ॲड करून घेतो, ठीक आहे. तुम्ही सुद्धा करू शकता भाऊ. त्यानंतर मूव आणि ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ॲरोवरती क्लिक करून आपल्याला थोडंसं छोटं करून टाकायचं भाऊ, ठीक आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट करून त्यानंतर पहिल्या ॲरोवरती म्हणजे चारी बाजूला भाऊ ॲरो आहे त्यावरती क्लिक करून असं आपल्याला खाली बोटाने सरकवून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आपल्याला इतक्यामध्ये भाऊ ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाऊ आपल्याला शेवटला चाललं जायचं भाऊ, ठीक आहे. त्यानंतर एकदा असं हलकंसं बॅक करून द्यायचं आहे आणि त्यानंतर ॲरोवरती क्लिक करून हे पूर्ण शेवटपर्यंत येऊन जाणार आहे भाऊ, ठीक आहे. तर आपण सिम्पली भाऊ व्हिडिओला आता एकदा सुरू करून भाऊ, ठीक आहे. व्हिडिओ एकदम फुल कडक बनलेला भाऊ, ठीक आहे. तर व्हिडिओला एक लाईक करून द्या भाऊ. लाईकचे एमसुद्धा काही सांगत नाही मी भाऊ, ठीक आहे. तुम्हाला वाटेल तर करा भाऊ, ठीक आहे. पण चॅनलला भाऊ नक्की सबस्क्राईब करा भाऊ, ठीक आहे. बाकी काही नको, ठीक आहे. तर भावनो तुम्ही बघू शकता भावनो एकदम फुल कडक आपला व्हिडिओ तयार झालेला आहे भावनो, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपल्या व्हिडिओला सेव्ह करण्याकरता भावनो सिंपली वरच्या बाजूला जो ॲरो दिसतं त्यावरती क्लिक करायचं भावनो. त्यानंतर खाली एक्सपोर्ट बटन दिसतं आपल्याला त्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल भावनो, ठीक आहे. तर भाऊ अशा प्रकारे आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल भाऊ. एक्सपोर्टिंग व्हिडिओ आपला व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर भाऊ मी तुम्हाला एंडिंगला दाखवतो भाऊ, व्हिडिओला मी थोडा पॉज करून घेतो भाऊ, ठीक आहे. तर भाऊ आपला व्हिडिओ ऑलमोस्ट तयार झालेला भाऊ. व्हिडिओ सेव्ह झाल्याच्या नंतर भाऊ तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस पाहायला मिळणार आहे भाऊ, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह बटन दिसतं भाऊ डाव्या बाजूला त्यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह टू गॅलरी आपला व्हिडिओ भाऊ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला भाऊ. तर व्हिडिओ भाऊ तुम्ही आपल्या चॅनलवरती अगोदर आला असाल भाऊ, म्हणजे पहिल्यांदा आला असाल भाऊ, तर अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भाऊ, ठीक आहे. आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून द्या भाऊ. तर चला भेटूया भाऊ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.